म्हणजे मी राजकारण म्हणून बोलत नाही, राजकारण मी कधी केलं नाही आणि करणारही नाही. जास्त दिवस जर तुम्ही घोंगडं जर भिजत ठेवलं तर ते वास मारायला लागतं. जास्त जर दिवस तुम्ही जर एखाद्याला कडे दुर्लक्ष दिलं तर चिड येणारच. मी तर जातपात मानत नाही, कधी मानलं नाही, मला जात काय आणि पात काय मला माहीत नाही. पण त्या प्रकारे जर निर्णय घेतला तर हा सहज सुटण्यासारखं आहे. तुम्ही आज आजच्या बैठकीला होता, अजितदादांनी आज संपूर्ण पुणे विभागाची संपूर्ण तर जेवढे जिल्हे त्यांची बैठक बोलवली होती. अनेक सातारा जिल्ह्याच्या वतीने अनेक विषयाच्यावर चर्चा झाली. प्रतापगडचा विषय असेल, शाळांचा विषय असेल, बऱ्याचशा म्हणजे आणि सकारात्मक अशी ही बैठक झाली. प्रत्येक जिल्ह्याला मला वाटते एक तास त्यांनी दिला. म्हणजे त्या एक तासाच्यामध्ये विविध संपूर्ण जेवढे काय खाते, त्या खात्याअंतर्गत जे कामं झाली त्याच्यावर आढावा घेतला त्यांनी. आणि आमच्याकडनं काय मागण्या आहेत त्यांनी, आमच्या ज्या मागण्या आहेत त्यांनी त्यांना दिल्या. मला खात्री आहे की जास्तीत जास्त निधी आम्हाला मिळेल, जे बाकीच्या जिल्ह्यांना पण मिळायला पाहिजे. पण खास करून सातारा जिल्ह्याची एकंदरीत जर बैठक बघितली, जिओग्राफिकल जर टोपोग्राफी जर पाहिली तर संपूर्ण डोंगरी असा हा परिसर आहे. तो फॉरेस्टचा मोठ्या प्रमाणावरती इश्यू असतो. बऱ्याच ठिकाणी जो दुर्गम भाग आहे तिथं लोकांना जाता येत नाही आणि अशा बऱ्याच विषयावरची चर्चा झाली. आणि त्यांनी संपूर्ण ऐकून घेतलं आणि आम्हाला जास्तीत जास्त निधी द्यायचं त्यांनी आश्वासन दिलं. म्हणजे पण देणार मला खात्री आहे. राजे, दुष्काळ पट्टा जो तुमच्या भागात आहे, पूर्व भाग जो आहे, त्याच्या बाबतीत काय चर्चा झाली? विशेषतः पाण्याचा प्रश्न पण तिथे सगळ्यात मोठा आहे आणि विशेषतः कोयना धरण पण तुमच्या भागात आहे, त्याचंही पाणी बाहेर खालच्या जिल्ह्यांना पण जातं, राज्यांना पण जातं, त्याच्या बाबतीत काही चर्चा झालेली आहे का? नाही, एक लक्षात घ्या की एवढे म्हणजे आता एक तासाभरात तर काय एवढी सगळ्या विषयावरती चर्चा तर होऊ शकत नाही. पण एक निश्चित आहे की सातारा जिल्हा जवळपास 12 धरणं आहेत मोठी. किंबहुना आपण जर विचार केला तर अनेक वर्षापासून ज्यांच्या म्हणजे मी राजकारण म्हणून बोलत नाही, राजकारण मी कधी केलं नाही आणि करणारही नाही. पण तुमच्यासारखाच एक सामान्य व्यक्ती म्हणून मी माझे विचार मांडतो की अनेक वर्षांपासून ज्या लोकांना मतदान देऊन त्या संपूर्ण पश्चिम महाराष्ट्राने निवडून दिलं, त्या पश्चिम महाराष्ट्राकडं मोठ्या प्रमाणात दुर्लक्ष झालं. दुष्काळी भागाच्या बद्दल जर बोलायचं झालं तर त्या काळात म्हणजे माझं मी कॉलेजचं शिक्षण संपल्यानंतर जेव्हा साताऱ्याला परतलो त्यावेळेस मी जेव्हा त्या काळातले जे कोण सगळे जे सत्तेत होते त्यांचे भाषणं ऐकल्यानंतर मला नवल वाटायचं. कारण असं भाषणात बोललं जायचं की आम्ही दगड जरी तिथं उभा केला आणि त्याला शेंदूर पासलं तरी देखील आम्ही काय काम नाही केलं तरी ते लोक त्यांना निवडून देतील. पण खऱ्या अर्थाने त्या काळात मला आवर्जून या ठिकाणी सांगावं असं वाटतं की कृष्णा खोरे जी सरकार महत्त्वाकांक्षी जो प्रकल्प आहे ती योजनेचं मांडणी मी मुंडेसाहेबांकडं आदरणीय मुंडेसाहेबांकडनं मी केली. त्यावेळेस ते राज्याचे उपमुख्यमंत्री होते आणि त्यावेळेस त्यांनी मान्यता दिली. आणि त्यामुळं आज जर तुम्ही संपूर्ण दुष्काळी भागाचं त्या भागात गेला तर दुष्काळी भाग आता राहिलेला नाही. किंबहुना आज त्या ठिकाणी जे ओसाड पडलेलं रखरख असं सगळं दिसायचं आज हिरवंगार आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतं. आणि त्याचं संपूर्ण श्रेय म्हणण्यापेक्षा संपूर्ण जर
जर ही योजना मार्गी लागली तर हे मुंडे साहेबांचे आणि त्यावेळेसचं जे सरकार होतं अटलजींचं सरकार होतं त्यांच्या माध्यमातून हे सगळं झालं. लोकांकडून सर्वेक्षण केलं जाणार आहे आणि ते 7 दिवसात करायचं असं सांगितलंय. तुम्हाला वाटतं 7 दिवसात मराठा समाजाचं घरोघरी जाऊन सर्वेक्षण होणं शक्य? जी काही पावलं सरकारकडून उचलली जाते त्याबाबत तुम्ही समाधानी आहात? एक लक्षात घ्या की प्रत्येक वेळेस खरं तर मला जे वाटतंय म्हणण्यापेक्षा इतर राज्यांच्या राज्यांनी जसं त्यांच्या राज्य पातळीचा जो निर्णय घेतला आरक्षण वाढवायचा, महाराष्ट्र शासनाने जसं जर आरक्षण वाढवलं तर कुठलेही बाकीचे आहे संपूर्ण जे काय, मी तर जातपात मानत नाही, कधी मानलं नाही, मला जात काय आणि पात काय मला माहीत नाही, पण त्या प्रकारे जर निर्णय घेतला तर हा सहज सुटण्यासारखा आहे. वास्तविक आपण जर पाहिलं तर आरक्षणाच्या बाबतीत आज लोक त्रासले कशा करताय, तर आज त्यांच्या घरातले जे तरुण आहेत त्यांना ज्यावेळेस शिक्षणाकरता जावं लागतं किंवा जातात ते फीजचं जो हे ते फीज कमी आणि किंवा एक त्यांना सवलत दिली जाते हा तर हा प्रश्न जर ह्या जर आरक्षणाचं हे मला वाटतं 70-72 जर केलं तर मला वाटतं हा विषय सहज सुटण्याकरता आहे. तज्ज्ञ जे मंडळी आहेत त्यांनी ह्या सगळ्यांवरती चर्चा करून त्यांच्यातनं मार्ग काढावा. ओबीसी एक लक्षात घ्या, जास्त दिवस जर तुम्ही घोंगडं जर भिजत ठेवलं तर ते वास मारायला लागतं. जास्त जर दिवस तुम्ही जर एखाद्याला कडे दुर्लक्ष दिलं तर चीड येणारच. खरं हा विषय मला विचारण्यापेक्षा ज्या लोकांनी ज्या वेळेस मंडल आयोगाचे हे संपूर्ण हे जाहीर केलं त्यावेळेस झालं असतं तर हा विषय आता उपस्थित राहिलाच नसतं. साताऱ्याचे आहेत म्हणजे आणि तुमच्या दृष्टिकोनात आहेत त्यांना त्यांच्यावरचं संकट एका अर्थाने काल दूर झालेलं आहे. जे अपात्रतेची तलवार होती गांधी तलवार संकट तलवार हे शब्द तुमच्यासाठी काही वेगळे नाहीत, पण तरी माझ्यासाठी वेगळे नाही म्हणजे मी तुम्ही सगळ्यांनी ठरवलंय माझ्यावरती टांगती तलवार द्यायची. बोला एक लक्षात घ्या, आता न्यायालयाने सुप्रीम कोर्टाने जे काय जे हे दिले होते म्हणजे त्यांचं त्याप्रमाणे राहुल नार्वेकरांनी जे जो निकाल दिला आता हे न्यायालयीन सगळं संपूर्ण आहे, मी काय वकील नाही, पण निश्चितपणे एकच मला वाटतं म्हणजे ॲज अ थर्ड पर्सन की ज्या वेळेस आपल्याला लोकांची मान्यता असते म्हणजे कायदा एखाद्या वेळेस थोडंसं बाजूला ठेवूया, लोकांची ज्या वेळेस आपल्याला ज्या लोकांना मान्यता असते त्या लोकांच्या लोकांचा आदर केला पाहिजे. ही लोकशाही आहे म्हणजे त्या काळात काय झालं त्या आत्ताची परिस्थिती बदलत असते आणि किंबहुना ही परिस्थिती निर्माण का झाली ह्याच्यावरसुद्धा विचार केला पाहिजे. आता तो त्यांच्या पक्षाचा म्हणण्यापेक्षा तो त्यांचा वैयक्तिक सगळ्यांचा प्रश्न आहे, त्यावर भाष्य करणं मी काय योग्य ठरणं मला वाटत नाही.